नेहमी उपवासाला तेच पदार्थ खाऊन जर का तुम्ही कंटाळा असाल तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे कटलेट। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मेजरिंग कपनी मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे। वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम प्रमाणात आहे। हे 5-6 चमचे मी भाजलेल्या दाण्याचं कूट घेतलेला आहे। हे शिजवून मध्यम आकारचे 4 बटाटे घेतलेले आहेत। चवीनुसार मीठ घ्यायचं आहे। या मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। 1 छोटा चमचा मी जिरं घेतलेला आहे। तुमच्याकडे जर का उपवासासाठी जिरं चालत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता। गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे। आता आपल्याला शाबू तांदूळ थोडेसे भाजून घ्यायचे आहेत। हलके भाजायचे आहेत आपल्याला। जास्त त्याचा रंग चेंज होईपर्यंत भाजायचं नाही आपल्याला। 5-6 मिनिटांसाठीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे। 5 मिनिटं झालेले आहेत। आता मी गॅस बंद करत आहे। आता आपण हे एका वेगळ्या ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया। आता हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला। थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। साबुदाणा आता आपला थंड झालेला आहे। आता आपण तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेला आहे। असं आपल्याला बारीक रव्याप्रमाणे वाटून घ्यायचं आहे। जास्त बारीकही करायचं नाही आपल्याला। असं याप्रमाणे वाटून घ्यायचं आहे आपल्याला। आता मी एक ताट घेतलेला आहे पसरट, त्यामध्ये आपल्याला शिजून घेतलेले बटाटे किसून घ्यायचे आहेत। सर्व बटाटे आपले किसून झालेले आहेत। आता मी मिरचीही किसूनच घालणार आहे यामध्ये। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुटूनही घालू शकता। मिरची किसून झालेली आहे। आता आपण दाण्याचं कूट टाकायचं आहे। जिरं टाकायचं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आणि आपण तयार करून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे। पाणी अजिबात घ्यायचं नाही आपल्याला, कारण बटाट्यालाही ओलापणा असतो, त्यामध्येच आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे। आपल्याला पीठ थोडंच टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही आपल्याला। जसं लागेल तसंच घ्यायचं आहे आपल्याला। आपला छान गोळा तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकता सर्व जिन्नस एकजीव करून चांगले मळून घेतलेला आहे। आता आपल्याला कटलेट करून घ्यायचे आहेत। त्यासाठी मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे। तेल तुम्ही काहीही लावू शकता। एक लिंबाच्या आकाराप्रमाणे मी गोळा घेतलेला आहे। तो गोल करून झाल्यानंतर असा नगेट किंवा कटलेटच्या आकारामध्ये आपल्याला असा बनवून घ्यायचा आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोल शेपमध्येही बनवू शकता। छोटे छोटे छान असे बनवून घ्यायचे आहेत। काही आपण नगेट शेपमध्ये बनवले आहेत आणि काही आपण गोलमध्ये बनवले आहेत। लोखंडी कढईत मी तेल गरम करून घेतलेलं आहे। आता आपण बनवलेले नगेट तळून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे। आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत। मध्यम गॅसवरती 5-6 मिनिटांसाठी मी तळून घेतलेला आहे। सोनेरी रंग आलेला आहे। आता आपण काढून घ्यायचं आहे। आपले उपवासाचे कटलेट तयार आहे। त्याचा रंगही किती छान आलेला आहे आणि हे खूप क्रिस्पीही झालेले आहे। आता मी तुम्हाला तोडूनही दाखवणार आहे। किती छान झालेले आहेत, किती छान जाळी आलेले आहे, तुम्ही पाहू शकताय। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।